आता बातमी कोकणसात लाईव्हच्या इम्पॅक्टची। कोकणसात लाईव्हनं सिंधुदुर्गच्या आरोग्य यंत्रणेचं पोस्टमार्टम केल्यानंतर प्रशासनाला जाग आली। आमदार, खासदार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी याची दखल घेतल्यानंतर आता थेट पालकमंत्र्यांनीच शासकीय मेडिकल कॉलेजला भेट दिली। आरोग्याच्या प्रश्नावरून पालकमंत्री आक्रमक झाले। डीन सुनीता रामानंद यांच्यावर पालकमंत्री भडकले। जिल्हा आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी टेम्पररी भरती करा, पैसा कमी पडू देणार नाही अशा सूचना दिल्यात। पाहुयात नेमकं काय घडलं शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये। दोन गोष्टी आहेत ना आपल्याला डबल बोलता येत नाही। तुम्ही दोन गोष्टी क्लिअर एकदम तुम्ही माझ्याशी बोलताय एवढं पहिल्यांदा लक्षात ठेवा। आणि मी लोकांसाठी बोलतोय, मी माझ्यासाठी बोलत नाही। ज्या दिवशी त्या दिवशी आपला विषय ज्या दिवशी झाला त्या दिवशी काय क्लिअर कट विषय झाला ताब्यात घेणे, त्याच्यानंतर तुम्ही तिथे काम करू शकता, अन्यथा आम्हाला काम होत नाही। नाही असं तुम्ही सांगितलं, मग आता घेतलं पाहिजे। किती दिवसात कम्प्लीट करणार आणि कामाला सुरुवात मग किती दिवसात आता होणार कधी कम्प्लीट? सर सुरुवात ऑलरेडी आम्ही ती घेतलेली आहे आणि तिथे अनस्पेशलचं जे डिपार्टमेंट असतं ते आम्ही सेट करायला सुरुवात तिथे झाली त्याच्यावर। मी काही माझा एवढा सोपा प्रश्न आहे, तुम्ही कलेक्टर सर तुम्ही सांगा माझ्या प्रश्नाला थोडंसं अजून सोप्या पद्धतीने सांगू शकता का? नाही माझं म्हणणं तसं नाही, ज्याच्यासाठी जागा दोन दिल्या गेल्या ना बरोबर, ते कधीपर्यंत त्याचं ऑपरेशनल सर त्याची ऑलरेडी ते ऑपरेशनल मगाशी मला दोघांमध्ये फरक आहे की सर नाही ऑपरेशनल मध्ये ते आम्ही वापरत आहे सर। सर तिथे ओटीने चालू केली अनस्टेशियाच्या डिपार्टमेंटसाठी ती जागा आम्ही आता ऑपरेशनल घेतलेली आहे। ती जी जागा आम्हाला कमी पडत होती ती आम्ही घेतलेली आहे। काम झालं झालं सर। लेक्चर हॉल पण एक होता, तो आम्ही तिथे ते स्टेज वगैरे घालून जायचं ठरलं होतं, ते स्टेज वगैरे घालून मिळालेलं आहे आम्हाला आणि ते पण कार्यान्वित आहे, ते पण आम्ही वापरतो। हे दोन तिथे महत्त्वाचे होते। त्याच्या व्यतिरिक्त दोघांच्या व्यतिरिक्त 25 लाखाचं आम्हाला औषध द्यायचं सांगितलं होतं, तर ते देत आहेत आम्हाला। ऑलरेडी 12.5 लाखाचं औषध दिलेलं आहे आणि जसं जसं रिक्वायर्ड आहे तसं ते देत म्हटलं जातं सर्व ठिकाणी, मी इथलं नाही म्हणत आहे, सर्व जनरल असं सगळ्या ठिकाणी एखादा काहीतरी काही घडलं तर म्हटलं जातं तर निदान या जिल्ह्यामधली काय परिस्थिती, तर या जिल्ह्यामध्ये सर्व ते सर्व औषधं आपल्याकडे अवेलेबल आहे दोन्ही ठिकाणी, बरोबर दोन्ही ठिकाणी अडचण येणार नाही। मी जसं सांगितलं तसं प्रत्येक महिन्याला, आठवड्याला का 15 दिवसाला याचा रिव्ह्यू कोणीतरी वरिष्ठांनी घेतला पाहिजे। आपण मी जसं म्हटलं बरोबर, आपण रिव्ह्यू घेतात आणि तशी तुमची मला त्यांचं नको, मला तुमच्याकडून काय खात्री यावी की कोणतीही गोष्टीची कमतरता नाही। पण जिल्हा नियोजनमधला आपण असं म्हटलं की कितीही पैसे लागले तरी तुम्ही त्याच्यासाठी वापरा, म्हणजे हे आपण सांगितलं ना। त्याचा अर्थ काय की मी काय औषधं घेऊ शकत नाही, मी काय करू शकतो रिलीज करू शकतो पैसे, तर आपण त्या संदर्भातले आदेश दिले, त्यांना पैसे घेतोय तर अशी परिस्थिती नाही, बरोबर। आणि याच्यानंतर सुद्धा ही होणार नाही, त्याची तुम्ही तुमची सगळ्यांची ही सामूहिक जबाबदारी असणार आहे, एवढं फक्त लक्षात पुढचं आपलं त्यांची बोलणं झालं म्हणजे मशीन वाईज बोला, कोणती मशीन कसं सांगतो आढावा म्हणजे काय, आपण बघलं का टाइमपास करायला बघतो। एक्सरे मशीन आहे, ही मशीन आहे, याला हे आहे, याला हे नाही असं मला सांगा। आपलं तसंच म्हणून पत्र आलं की ही पद्धत ह्या वर्षी मंजूर करता येणार नाही, काय मी त्यांचं म्हटलंच नाही। मी काय म्हटलं, आमच्याकडे पॅन्डेमिक आहे असं गृहीत धरून चालू आपण, बरोबर ना। एखाद्या कुठून सुरुवात झाली पाहिजे याची चर्चा झाली ना। तुम्ही त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये कसं भरायला पाहिजे, टेम्पररी म्हणून भरा। साहेब आपण काय म्हटलं होतं यामध्ये एकदम क्लिअर कट असं म्हटलं, तुम्ही थोडंसं दोघांनी त्याच्यामध्ये हे करा। काय होतंय माहिती आहे का, इथे सगळे ना, मग तुम्ही मागणी कशाला करता आमच्याकडे?
पैसे मशीन जर वापरायला नाही हे नाही तर मागणी कशाला करतो आपण. माझं म्हणणं कसं होतं त्याच्यामध्ये एकदम क्लिअर कट काय आहे की एखादी गोष्ट आपल्याकडे आहे, याला आम्हाला मेंटेन करायचं आहे आणि मग त्याच्यासाठी काय हे लागेल ना त्याच्यासाठी ते करू आम्ही. त्याच्यासाठी लागणारी ज्या व्यवस्था आहेत टेम्पररी त्याला 11 महिन्यासाठी 10 महिन्यासाठी आपण घेतोच की त्याच पद्धतीने घ्या असंच सांगितलं होतं आपण. आपण हे त्या दिवशी म्हटलं ना, आपण रोज याची चर्चा करतो. एक कागद माझ्या हातात आहे ना, हा प्रिंट आउट आहे ना, हा रोजचाच आहे हो. म्हणजे त्याच्यात काहीच नवीन नाही. ही पद रिक्त ही फॉर्मॅटच आहे. 100% काय फॉर्मॅट आहे तयार केलं. मला आता सांगा कोणती मशीन आणि कोणता माणूस चला तेवढं झालं म्हणजे काय होईल जाहीरपणे लक्षात येईल ना. आणि जे पत्रकार लिहितात ना त्यांना पण सांगा तुम्ही पण जरा वर्तमानपत्रांमध्ये लिहा की टेम्पररी पदं भरण्याची व्यवस्था आहे. त्यासाठी मी पत्रव्यवहार केला होता. मी पत्रव्यवहार नाही स्वतः जाऊन तुम्ही ऐका माझी गोष्ट. पत्रव्यवहार तो शासनाची करता ना तुम्ही. आम्ही आमच्या जिल्ह्यापुरता आपण विचार करू. आम्ही आमच्या जिल्ह्यापुरता विचार करू. आपण टेम्पररी भरू ती पदं. आणि काय आपण काही इनलिगल काहीच करत नाही. बैठकीत असा इथली असणारी गरज लक्षात घेता बैठकीमध्ये अशा संदर्भातला निर्णय झाला आणि त्या ते करून टाकायचं शासनाला की अशा ज्या पद्धतीचा निर्णय घेतला शासनाने म्हणून की असं करू नये म्हणून. शासनाने म्हणावं ना असं करू नये. शासन काय आम्ही जाऊ ना शेवटी. त्यांनी म्हणावं की असं म्हणण्याचा तुम्हाला अधिकार नाही म्हटलंय की कधी मी टेम्पररी म्हणतो मंजूर करू लिहिलं त्याच्यामध्ये दाखव. पगार त्यांना द्यायचा नाहीये. अनुदान तिथूनच आहे. पगार त्यांनी द्यायचा नाही ना. आम्ही करू ना आमच्या इथून काय व्यवस्था करायची ती आम्ही आमच्या इथल्या जिल्हा नियोजन मधून करू. आम्ही आमचा असणारा जो काही निधी आहे ना तो कशातून कुठे काय कसा व्यवस्था करायचा ना ती आमची जबाबदारी आहे. आम्ही ठरवू तिथे नाविन्यपूर्ण मधून आम्ही करू. आरोग्य व्यवस्था जी आहे ना ती सुदृढ करायला पाहिजे. ही सिंधुदुर्गाची जर गरज असेल तर जिल्हा नियोजनचे सगळे मंडळी ठरवतील ना काय करायला पाहिजे किंवा काय नाही. सर्व लोकप्रतिनिधी आहेत ना इथले सगळे ठरवतील. आम्हाला याच्यामध्ये 20% आहेच ना प्रोव्हिजन आहे त्याच्यामध्ये का नाही आहेच ना. प्रत्येक विषयामध्ये 20%ची प्रोव्हिजन आहे. तुम्ही नाविन्यपूर्ण करू शकता. आम्ही करू नाविन्यपूर्ण त्याच्यामध्ये. हे नाविन्यपूर्णच आहे. आरोग्य वाचवणं ही लोकांची गरज नाहीये का. हे का म्हणत असतील डॉक्टर साहेब लक्षात घ्या की त्यांना त्याचे पैसे द्यावे लागतील. बरोबर आहे की नाही. आम्हाला मिळालेला जो आउटले आहे ना त्याच्यातून करू दे ना आम्हाला. त्या दिवशी असंच ठरलं. तुम्हाला कदाचित म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं म्हणणं वेगळं झालं असेल वाटतं तिथे. आम्ही करू ना साहेब. रस्ते हे ते याची तर गरज आहेच त्याच्याबद्दल दुमत नाही. पण आरोग्याने काय काय होतं इथे माझं तर म्हणणं आम्ही आता येताना आम्ही आता रणजितला मी सगळं बघायला सांगितलं होतं. याच्यावरून एक लक्षात काय येते इथे पॅथॉलॉजी पण नाही. तुम्ही डायरेक्ट बाहेर घेऊन देतात जे कोण घेऊन देतात. पॅथॉलॉजी तयार करायला पाहिजे. स्वतःची आपली पॅथॉलॉजी तयार करा. काय लागतं त्याच्यामध्ये त्याला पण डॉक्टर्स लागतात. हे सगळे याच्यातूनच करायचं. शेवटी काय होईल येणार कशावरती की आम्ही जो आउटले वेगळ्या पद्धतीने वापरला येऊ दे ना. महाराष्ट्राला कळू दे तरी. महाराष्ट्राला कळू दे की ही सगळी वाईट एकदम सिस्टीम सुरू होईल साहेब. इथून सुरू करा. पूर्ण महाराष्ट्रालाच गरज आहे. तुझ्या माझ्या आपल्या सिंधुदुर्गासाठी गरज नाहीये. संपूर्ण महाराष्ट्राची गरज आहे. ह्या लोकांनी केलं होईल ना साहेब. माझं तर स्वतःचं मत आहे काय म्हणजे आता आहे ना कोणालाही विकास कामासाठी पैसे द्यायची गरज नाही. जर रस्ते आणि याच्यासाठी ना जवळजवळ 1600 ते 1800 कोटी रुपये इथे खर्च झाले ना त्याच्या आयुष्यात कधी झाले नसतील. एवढ्या वर्षाच्या 75 वर्षांमध्ये झाले का तपासून घ्या. मग हे पैसे वापरा ना. म्हणजे आरोग्य तरी सुदृढ होईल ना या जिल्ह्याचं. एकदा सिस्टीम तयार झाली ना की त्याच्यातून फायदा होईल ना त्याच्यावर. रोज काहीतरी तुम्ही बरेच काय झालं त्याला आम्हाला लोक शिवाय द्यायला वाचता तर नाही सर पेपर काय लिहिले लोकांनी माहिती आहे ना. कलेक्टरला असं घेऊन जाऊ शकता तुम्ही लोकांनी. सामान्य माणसाचं काय करता लिहिलं ना. चूक काही नाहीये त्यांची लिहिणाऱ्यांची. पण आपण आता तयारी केली पाहिजे. तुम्हाला मिळाले आयुष्य तुम्ही तयार करा. हे यंत्रणा सुधारली पाहिजे असं तर बघा. निदान सुदृढ करा या सगळ्या व्यवस्था. आणि असून नाही करत ना. मेडिकल कॉलेज आम्ही गोवा मेडिकल कॉलेज वरती डिपेंड आहोत ना. हे पण तेच झालं पाहिजे ना. तसंच झालं पाहिजे असं अपेक्षित आहे ना आपल्याला. इथून मुंबईलाच पाठवतो ना आपण लोकांना. मग दुसरं काय आहे तिथे
इथे वेगळं काय मेडिकल कॉलेज आहे तेच आहे ना. मग इथे ही व्यवस्था तर तयार करायला पाहिजे ना आपण, की त्याच तऱ्हेची 100% होणार नाही, परंतु त्या दिशेला तर जाऊ आपण, करायला पाहिजे आपण. किती दिवसात करा डॉक्टर साहेब, पण तुम्हाला काय करायला पाहिजे, कोणतीही गोष्ट तयार करत असताना बघा 2 गोष्ट काय करायला लागते. तुम्ही टेक्निशियन्स पहिल्यांदा आयडेंटिफाय करा. Yes. तुम्हाला उद्या जर एक्सरे टेक्निशियन हवा आहे, हो. बरोबर आहे ना, तर तुम्ही एक्सरे टेक्निशियन कुठून आणू शकता, कोण येऊ शकतं हे आयडेंटिफाय करायला. Yes. अजून कोणती गोष्ट, अजून कोणत्या गोष्टी आम्ही सगळं जिल्ह्यात म्हणतो ना, मला काय मी रुग्णालयासाठी तरी गोष्ट ज्या पूर्ण व्यवस्था आहे त्या सगळ्या जिल्ह्यासाठी असणारी व्यवस्था आहे, बरोबर ना. हो सर. जिल्ह्यामध्ये असणारी जिल्हा नियोजनमध्ये ज्या मशिनरीज ज्या अवेलेबल करून दिल्या त्या सगळ्या रन करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी लागणारी व्यवस्था. हे आज तुम्ही जर बोललात 1 कोटी तर 1 कोटी, बरोबर. तुम्ही उद्या जर सांगितलं सगळी चौकशी करून 2 कोटी रुपये लागतील चौकशी करून. म्हणजे नाही. असं नाही, कारण आज आपल्याकडे कदाचित माहिती नसेल किंवा काय मागच्या meetingला मी काढलं होतं सर. तेच म्हटलं तरी सुद्धा आता यांनी सांगितलं ना म्हणून तर यांना नाही माहिती. मग जर तसंही वाटलं तर जेवढे पैसे त्याला लागणार असतील ना बरोबर. तेवढे अवेलेबल करून देणार. चालेल. बरोबर. नाहीतर काय म्हणणार नाही साहेब, त्या दिवशी एकच म्हटलं होतं हा, आता बरोबर. 1.5 होणार आहे, तर आम्ही त्यामुळे आम्ही थोडी पाठी आलो मी होता. त्याचा- पाठी यायचं नाही आता. अभ्यास करतो आणि ते एक्झॅक्ट पूर्ण इव्हॅल्युएट करा आणि मग द्या. त्याचे पैसे त्याला लागणारं सगळं पूर्ण करून ते पूर्ण त्याच्यामध्ये करायला पाहिजे. आता ही पॅथॉलॉजी पण चालू झाली पाहिजे ना. त्याची चर्चा काय होते, इथे पेशंट आला की त्याला सांगतात तुम्ही जा बाहेर. हे माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे ना. मग आपल्याला त्यात बदल करायचा आहे म्हणून आपण बसलोय. मॅडम मी म्हणतोय काय माहिती आहे का, पॅथॉलॉजी चालली पाहिजे. जनरल गरज काय नाही इथली, तर पॅथॉलॉजी चालली पाहिजे. हे जेव्हा आम्ही म्हणतोय ना, तर तुम्ही रिक्वायरमेंट जी सांगता ना, ती एवढी मोठी रिक्वायरमेंट आहे ना, ती कधीच फुलफिल करू शकणार नाही सध्या तरी. मी माझे हो मॅडम, ते काय आत्तापणा सूची आहे हो. तुम्ही आम्हाला वेळे समजू नका, ऐका माझी गोष्ट, आम्हाला वेळे समजू नका तुम्ही. ही आस्थापना सूची आहे ना, ही शासनाने तयार केलेली सूची आहे. मी काय म्हणतोय माहिती का तुम्हाला, तुम्ही काय करताय माहिती का, दरवेळेला काय करता माहिती का, जी गोष्ट होणार नाही ना त्याच्यावरती बोट ठेवता. मी उगाच बोलत नाही मी या सगळ्या गोष्टी. मी दुसऱ्यांदा इथे आलो याचं कारण काय माहितीये का, जी नाही होणार ना त्या गोष्टीवरती तुम्ही बोट ठेवता, जी होणार आहे त्याच्यावरती बोट ठेवा. मी 10 वेळा सांगितलं, जागा नाही आमच्याकडे ते होणार नाही. तर आपण ठरवलं ना की इथे असणारे सगळ्या वास्तू आहेत त्या रिकाम्या करा, हे करा, झालं ना बरोबर. 3 वर्ष आम्ही याच गोष्टी ऐकतोय, या गोष्टीवरती चर्चा करत होतो. पण शेवटी काय झालं, कोटीरला त्यांनी पाहिलं हे ओपन करता येतं, इथे भंगार पडलाय, तिथे हे झालं. लोकांनीच सांगितलं आम्हाला प्रॉब्लेम काय, म्हणून सांगितलं पॅथॉलॉजी म्हणतोय तर पॅथॉलॉजी 4 माणसांनी ती कशी चालू करायची तर तुमचं स्किल आहे तर चालू करा, बाकी काय झालं. आता आपण काय करायला, त्याला कशी माणसं द्यायला पाहिजे तर ते बघा, तुम्ही बोला त्यांच्याशी आणि त्यांना सांगा जी 4 प्रमुख माणसं पाहिजेत ना ती पाहिजे कोणत्याही पडली. रोज काय होतं रिलेची माहितीये, रोज लोकांना हे लोक बाहेर पडवतात, बाहेरच्या लोकांना. मला माहिती आहे. हो, हे खोटं आहे ना, पण चुकीचं काम आहे. शासनाची एवढी मोठी यंत्रणा आहे आणि आम्ही असं करतोय, हे चुकीचं आहे ना. जीव असा जळजळतो ना आमचा पण, की असं कसं काय होऊ शकतं. या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या पूर्ण स्वतःचे एफर्ट्स टाकले पाहिजेत. ॲज अ जिल्हाधिकारी म्हणून यांच्यावरती कंट्रोल म्हणून ना पूर्ण या व्यवस्था चालू व्हायला पाहिजे एका महिन्यात कोणत्याही परिस्थितीमध्ये. आता बघा, मला त्या दिवशी ज्या तुमच्या रिक्वायरमेंट होत्या त्या रिक्वायरमेंट प्रमाणे काय की आता हे किती वर्ष आहे आपलं, 3री बॅच आहे. 3री बॅचला कोणतीही अडचण नाही, हे आता क्लिअर झालंय ना. सगळी अर्थव्यवस्था लोन्स घ्या, काही करा, लोक आपल्याला पैसे द्यायला तयार आहे. पण होत आहे काय, ते सिस्टीम कुठेतरी रन व्हायला कमी पडतं. त्यामुळे हे सगळं कागदावरती जरासं आलं पाहिजे. विद्यार्थ्यांचे होणारे हा मेडिकल स्टुडंट्स आहेत, त्यांना चांगल्या वातावरणामध्ये शिक्षण त्यांनी घेणं आपलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.